काल रात्री चंद्राकडे बघितलं आणि तुझी आठवण आली. तसं चांदण्या रात्री हातात हात घेऊन बसणं आणि त्या पांढऱ्या बर्फाला निहाळणं असं काही केलं नाही आपण. पण ती प्रथा आहे रे, चंद्राला बघून प्रियकराला आठवण्याची. मग ते प्रेम वर्तमानातलं असो वा भूतकाळातलं, यावर काही बंधन नाही. तू कधीच तो नव्हतास जसा मला हवा होता, पण तू नेहमी तो होतास जो मला हवा होता. तुझ्यासोबत असले ना की मी माझ्यासोबत असायचे. तू बघशील म्हणून छान तयार व्हायचे. तू येणार म्हटलं की सारखी तुझी वाट पाहायचे आणि तू आल्यावर स्वतःला शांत करायचे. अरे शांत करणं भाग होतं, कारण तू समोर असल्यावर माझी यंत्रणा ढासळायची. हृदयाची दौड दूरपर्यंत दौडायची. मग तू हलकासा मला तुझ्या मिठीत घ्यायचास आणि आपल्या ठरलेल्या जागी बसून मनसोक्त गप्पा मारायचास. कधी हसायचास, कधी हसवायचास, कधी रागवायचास आणि कधी कधी तर रडवायचास. पण परत हात पकडायचास, परत डोळे पुसायचास. चिडलेला असला ना तरी काळजी अमाप करायचास. रस्त्यावरून चालताना नेहमी रस्त्याच्या बाजूने चालायचास. गर्दीमधून जाताना नेहमी खांद्यावर हात ठेवायचास. दिवस बुडाला की अंधारात हात पकडून चालायचास. तू खूप चांगला होतास आणि खूप चांगला आहेस, पण तू माझ्यासाठी नव्हतास आणि माझ्यासाठी नाहीयेस. चुकीचा नव्हताच रे तू कधी, पण चुकले तर मी पण नव्हते. बरोबर दोघेही होतो आपण, पण आपले विचार सारखे नव्हते. तुला आवडायचं तुझ्या अंगणात जगभराचं सुख पेरायला आणि मला आवडायचं अंगण सोडून जगाचा वेगळेपणा टिपायला. आपण चुकीचे नव्हतोच रे, फक्त वेगळे होतो. स्वप्नांनी, ध्येयांनी, स्वभावांनी आणि बहुधा निर्णयांनी. पण जसे पण होतो आपण एकमेकाचे होतो आणि कदाचित नेहमी राहू. आठवणीत आणि आयुष्याच्या साठवणीत एक सुंदर, साधी, सोपी, अपूर्ण गोष्ट म्हणून.